ठिकाणी ही थाळी आहे. ओके, म्हणजे तांदळाची आणि नाचण्याची दोन्ही भाकरी आपल्याकडे या ठिकाणी असतात. ओके. हे कालवाचं सार आहे हिरव्या मिरची. कोलंबिक मसाला लावतो तिकडे तसरे. ओके, तसरे असत. आणि इकडे खेकड्याचं रस्सो. वाव. तारी काकांनी आपल्यासाठी खास व्यवस्था केली आहे जम्बो थाळी. तर जम्बो थाळीमध्ये पूर्ण कॉम्बिनेशन आहे, सर्व पूर्ण फ्लेवर आहे. सुंदर, एक नंबर. आणि खेकडे बघा, समुद्री खेकडे फ्राय केलेले. सगळ्यात मस्त फ्राय केलेलं तो खेकडा ना, अरे एक नंबर. मंडळी, कोकणातील मालवणी सी फूड सर्वांच्याच आवडीचा विषय आहे. म्हणजे देशातून आंतरराष्ट्रीय पातळीवरून सर्व पर्यटक आपल्या कोकणात मालवणी पदार्थ चाखायला येतात. आणि मालवणी पदार्थांमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे सी फूड. तर याच बेसवर आधारित आपण एका फेस्टिवलला चाललो आहे. नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या आजच्या भागात आपण चाललो आहोत देवगड मळई येथे. तर या ठिकाणी देवगड पर्यटन समिती आयोजित मळई मत्स्य महोत्सव हा एक फेस्टिवल साजरा होतो आहे. आणि या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे की या ठिकाणी आपल्याला तिसरे, शिंपल्या, कालवा, त्याच्यानंतर खेकडे अशा वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्याला टेस्ट करायला मिळणार आहेत. त्याचसोबत इतर देखील व्यवस्था आहे. म्हणजे तुम्ही खाडीमध्ये होडीने वगैरे फिरू शकता, सेल्फी पॉईंट वगैरे आहेत. तर अशा सर्व प्रकारची पूर्ण धमाल येणार आहे. आणि असा हा पर्यटन समितीचा हा दुसरा फेस्टिवल आहे. पहिल्यांदा त्यांनी बांगडा फेस्ट साजरा केलेला, त्याच्यानंतर आता मळई फेस्ट. तर त्याच्यामध्ये बांगडा स्पेशल सर्व रेसिपी होत्या. या ठिकाणी आपल्याला शिंपले, कालवा, त्याच्यानंतर खेकडे अशा प्रकारचे आपल्याला पदार्थ खायला मिळणार आहेत. तर मंडळी, या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आपण आता इलो मळई खाडीच्या इकडे. आणि या ठिकाणी मत्स्य महोत्सव असा. आणि आता सध्या सत्कार समारंभाने चालू असा देवगड तालुका व्यापारी पर्यटन समिती. तर जे मान्यवर असतात आणि आयोजक असतात त्यांचा सर्व सत्कार करतो. आणि इकडे मंडळी पण भरपूर जमा झालेत. आणि जसं आता वेळ होतो, लोक जेवणाची वेळ होती तशी इकडे सर्व स्टॉल वगैरे पण असत लागलेले. तर आपण ती चव बघूया. इकडे त्यांचा सत्कार समारंभ चालू. आणि आपल्या एक भेटला ओमकार बांधकर. इकडे सर्व छोटे छोटे होडी वगैरे आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही होडीचा आनंद वगैरे घेऊ शकता. म्हणजे या खाडीमध्ये तुम्ही फिरू शकता. तर त्यासाठी ह्या सर्व होड्या इथे आहेत. आणि अजून एक आपल्यासोबत आहेत मालवणचे प्रसिद्ध यूट्यूबर, कोकणचे प्रसिद्ध यूट्यूबर, मालवणी नाही लकी कांबळी. लकी दादा येईल कधी? दुपारी 2 वाजल्यापासून बरोबर आहे. 2 वाजल्यापासून आम्ही व्हिडिओ शूट करतोय. आणि इकडे यायचं निमंत्रण ॲक्च्युली तू दिलंस मला, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो आणि हा चांगला कार्यक्रम बघता आला. बरोबर, थँक्स टू यू मंडळ, आभारी आहे. मळई महोत्सव म्हणून एक मस्त सुंदर असं बघा LED लाईट्सचं एक सेल्फी पॉईंट असं कदाचित केलं असं. इकडे माशांचा पूर्ण सेटअप केलेलो. आणि ह्याचे आर्टिस्ट असत अनिल बांधकर, भूपेश बांधकर आणि मयुरेश बांधकर. इकडे आता हा जो आपण सेटअप बघितला ना, त्याचे जे आर्टिस्ट आहेत अनिल बांधकर, तर ते दादा आता आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार दादा. नमस्कार. तुम्ही आता हा जो सेटअप बनवला आहेत ना, तर याच्याबद्दलची थोडीशी जरा माहिती सांगा. म्हणजे तुम्ही कसा काय बनवला आणि हा मासा वगैरे कोणता आहे आणि हे बनवताना म्हणजे काय काय वापरलं आहे? एक आता मत्स्य महोत्सव म्हटल्यानंतर मला एक कल्पना सुचली. हां, आता माझी स्वतःची होडी होती. बरोबर. हां, त्या होडीला धरूनच मधला एक मासा बनवाय. हां, म्हणजे आतमध्ये होडी आहे तिथे. ओके, खाली होडी आहे. होडी आहे. हां, शार्क मासा बनवला. शार्क मासा हा पूर्ण आपला कशामध्ये आहे? बनवलाय. ओके. आणि बेताचा वापर केला. हां, म्हणजे आपले बांबू. हां, ओके, वरती कोणपट टाकून मध्ये बरोबर. हां, कोटिंग देऊन मग कोटिंग देऊन त्याला तो असा एक फिशचा आकार देण्यात आला. हा शार्क माशाचा आकार देण्यात आला. आणि ती LED लाईट तो तर एकदम म्हणजे सुंदरच असा विषय आहे. माझ्या पुतण्याने बनवले, भूपेशने बनवले. ओके. तर बघा मंडळी, सुंदर असा सेटअप बनवलेला आहे. आणि मयुरेश तर त्याने दोघांनी बनवले. ओके, धन्यवाद दादा, खूप खूप आभार की तुम्ही एवढा चांगला सेटअप बनवलास या मत्स्य महोत्सवासाठी. बरोबर, काहीतरी चांगलं असावं. बरोबर. हो, एक अट्रॅक्शन काहीतरी पाहिजेच. बरोबर, धन्यवाद. तर आता आपण होडीने फिरायला चाललो आहे या खाडीमध्ये. सोबत आहे लक्की दादा. चल लक्की दादा, तू नाईटला करा भरपूर वेळा गेला असेल ना फिशिंगला होडीतून. तर आपण आता इकडे बसूया. तू पुढे जा.
चल लक्की दादा. होय होय, अजून देखील सर्व मंडळी आहेत. तुम्ही कुठले? देवगडचे आहेत ना? ओके. नारायण मालणकर. मालणकर. ओके, मालणकर काका आहेत आणि सोबत अजून देखील मंडळी आहेत. अरे मी पण रावले. अरे इकडे आपली पूर्ण सेटअप आहे बीच फेस्टिवल आणि आपण आता खाडीमध्ये चाललोय. लक्की दादा पुढे बसलाय आणि आपण इकडे मागे आहोत. वाव, एन्जॉय. लाईफ जॅकेट वगैरे पण आहेत या ठिकाणी आणि छोटी बच्ची मंडळी पण आहेत. भरपूर मजा येते. मगाशी एवढी छोटी होती, आताची एवढी मोठी आहे. आणि आपल्यासोबत दादा देखील आहे. जर तुम्हाला देवगड मळई खाडीमध्ये फिरायचं असेल तर या दादाचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि व्हिडिओमध्ये देखील देईन, तर त्याला नक्की संपर्क करा. तुम्हाला हा पूर्ण मळई आणि वाडातर खाडीचे सफर घडवून आणेल. वाव, नाईटला मी पहिल्यांदाच फिरतोय. भरपूर मजा आहे. आपण आता पुन्हा आपल्या बीचच्या दिशेने चाललो, ज्या ठिकाणी फेस्टिवल चालू आहे. आणि लक्की दादा आणि त्यासोबतचा मित्र या होडींमध्ये जे आम्हाला पूर्ण त्यांनी प्रवास घडवला आहे, तर ते एकत्र आहेत त्या ठिकाणी. आणि लक्की दादाच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला हा होडीचा प्रवास एन्जॉय करता येणार आहे. तर मंडळी नक्की लक्की दादाचा पण व्हिडिओ बघा. मालवणी लाईफ ही यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही पाहिलाच असणार. आणि सोबत देखील आपल्या देवगडचे देखील मंडळी आहेत भरपूर. म्हणजे हे सर्व दादा वगैरे देवगडचे आहेत आणि हे ताईसुद्धा दादा वगैरे. तर भरपूर मजा घेत आहेत. छोटे बच्चे कंपनी पण. टाडा, सुंदर. तर हा बघा, हे आपण इकडे फेस्टिवल या ठिकाणी चालू आहे आणि आपण इथे होडीमध्ये 10 ते 12 मिनिटाच्या सफरनंतर आपण आता परत इकडे आलो आहे या ठिकाणी. तर सर्वजण आता उतरणार. भरपूर मजा आली. एक्सपिरियन्स खूप चांगला होता, मस्त. आणि नाईटला मी होडीमध्ये पहिल्यांदाच बसलो, त्यामुळे तो एक वेगळा अनुभव घेता आला मला. तर आता अजून पुढची सर्व मंडळी आहेत ते देखील आता पूर्ण फिरणार आहेत या ठिकाणी. तर चला आपण आता इथे उतरूया आणि आता जेवायला जाऊया. हो हो, इकडे आता लाईन वगैरे सर्व लावलेले आहेत आणि गर्दी देखील वाढत चालली आहे. तर आपण देखील थोड्या वेळात आता जेवूया. चल नक्की आता जेवूया ना. आता काय राहुला, लाईनच भरपूर आहे. काय भरपूर तुफानी गर्दी असते बघा इकडे. तर बघूया आमचा नंबर कधी लागता. तो आपण पहिलाच नंबर आपण लावणार होतो आणि सगळ्यांच्या तर शेवटी राहिलो. लक्की दादा मालवणला जातोला इकडून आणि मी जातोला शिरगावला. इकडे कुपनची लाईन असते, या ठिकाणी कुपन घेऊन तो आपण जेव जातलो. आणि कुपनच्या लाईनीत आपल्याला अजून युट्यूबर भेटल्यात. श्रावणी संकेत आणि श्रावणी. स्वर काय रे? मोबाईल घेऊन बसला. ओके, तुम्ही इलास कधी? आम्ही 6 वाजता. ओके. काय म्हणजे आधी तुम्ही बांगडा फेस्ट पण कव्हर केलास ना, मग त्या फेस्टमध्ये आणि या फेस्टमध्ये काय फरक वाटता? त्या पेस्टपेक्षा गर्दी जरा जास्त, गर्दी जास्त, ऑप्शन जास्त. तो मस्त होतो. आपला लकी दादा पण होता तिकडे. बरोबर, होय. तर तो पण एक असं आपलं जुनं जो बांगडो असतो, जुनी लोक जशी खायची चुलीत बांधते, ती पद्धत होती. पण आता आपल्या एक शेल जे हे मिळतं, ओके, हलवा म्हणा, कसरे म्हणा, ते पदार्थ आता आपल्या खाऊक मिळतात. स्पेशालिटी इकडे. ओके, गर्दी जास्त. व्हरायटी खूप आहे म्हणून. तर चला, घराकडे तुला कधी असे खाऊ गावले तू बघता ना फोटो माकवलं की तुका घराकडे खाऊक नाही गावले म्हणून तू इकडे येईल धावत. बरोबर. आधी चांगलीच सांग, नाही तर घराकडे नंतर गावाच्या ना. ओके. ठीक आहे, चला एन्जॉय करा. हो नक्की. श्रावणी आणि संकेत युट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्यांच्या चॅनलवर पण तुमका ही व्हिडिओ बघूक गावतली. आणि अजून एक नवीन चॅनल चालू केलं या श्रावणी अँड स्वर लाईफ. तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला एन्जॉय. मळी मत्स्य फेस्टिवलला आपल्याला एवढे सगळे यूट्यूबर्स मिळालेले आहेत, भेटलेले आहेत.
आपण पहिल्यांदा सुरुवात करूया. काका तुमच्या चॅनलचं नाव कसं आहे? आमचं अनिताज किचन अँड गार्डन म्हणून आहे. अनिताज किचन अँड गार्डन. आमचं देवगडला चॅनल आहे. ओके. देवगडला राहतो. देवगडला तुम्ही राहता आणि इथल्या म्हणजे पूर्ण खाद्य संस्कृती वगैरे जे रेसिपी. संस्कृती आपली कोकणातले जे खाद्यपदार्थ आहेत ते ओके. जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रयत्न स्थानिक करतो. इथले जे आम्ही काही कार्यक्रम करतो त्यावेळी दाखवतो. नक्कीच आमच्या नक्कीच अनिताज किचन अँड गार्डनला नक्कीच सबस्क्राईब करा. नक्कीच सबस्क्राईब करा या चॅनलला. त्याच्यानंतर श्रावणी संकेत ज्यांची मगाशी आपली भेट झाली तर ते देखील आलेत. बांगडा फेस्ट कव्हर केलेला आता या ठिकाणी देखील आलेत तर यांच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. ओमकार बांधकर देवांचा देव देवगड इंस्टाग्राम आणि यूट्यूबला देखील चॅनल आहे यांचं. तर याला इंस्टाला फॉलो करा आणि यूट्यूबला देखील सबस्क्राईब करा. आणि तिकडे मागे लपलो असा लकी दादा लकी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मालवणी लाईफ. व्हिडिओ वाढवण्यासाठी आल्यावर नाही तो मगाशी जरा उजेडात नव्हतो आता तो उजेडात इलो असं मगाशी काळोखात होतो. चला चला धन्यवाद. आपण आता आलोय मळई महोत्सवच्या किचनमध्ये. तर या ठिकाणी या सर्व महिला मंडळ आहेत. या बचत गटाचा पूर्ण हा ग्रुप आहे बचत गटाचा आणि ह्या अशा महोत्सवांमार्फत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या तालुक्यातील गावातील जे बचत गट आहेत जे महिला मंडळ आहेत त्यांना एक रोजगाराचं साधन निर्माण व्हावं, त्यांच्या बचत गटांना देखील सहाय्य मिळावं या हेतूने असे फेस्टिवल आयोजित केले जातात आणि त्यांना खास यासाठी जेवण वगैरे बनवण्यासाठी असं निमंत्रित वगैरे केलं जातं. तर खूप चांगली अशी कन्सेप्ट आणि या ठिकाणी आपण बघू शकतो इकडे चपात्या वगैरे बनवण्याचं लाटण्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर इथे आपली सर्वात स्पेशल चुलीवरची भाकरी. हे बघा तांदळाची भाकरी आहे चुलीवरची भाकरी आणि या ठिकाणी ज्या सर्व महिला आहेत त्या पीठ मळण्याचं काम त्याच्यानंतर भाकरी थापण्याचं आणि तिकडे भाकरी शेकण्याचं असं एक खूप फास्टमध्ये काम चालू आहे. त्या ठिकाणी देखील भाकरी बनवतात. इकडे पण भाकरी पण तांदळाचीच भाकरी चालू आणि इकडे हो इकडे पण तांदळाची. आणि ह्या टोपामध्ये काय असा भात. ओके. तर या टोपामध्ये इकडे भात बनवण्याचं काम चालू असा. परत इकडे भाकरी आणि या ठिकाणी भाजी. ओके व्हेजमध्ये हे सर्व व्हेज ना. ओके डाळ भाजी वगैरे सर्व. ही भाजी काजूची आहे ना. ओके काजू बटाटा उसळ. व्हेजवाल्यांसाठी इकडे काजू बटाटा उसळ आहे. त्यासोबत ही भाकरी नाचण्याची. ओके म्हणजे तांदळाची आणि नाचण्याची दोन्ही भाकरी आपल्याकडे या ठिकाणी असतात. ओके मस्त म्हणजे ज्यांका नाचण्याची भाकरी खाऊची तिने नाचण्याची भाकरी खाऊ शकतात. नाचण्याची भाकरी ही पौष्टिक असतात खूप गुणकारी असतात त्याच्यामुळे स्पेशली ठेवण्यात येईल. इकडे परत तांदळाची भाकरी. इकडे ताई सर्व भाकरी भाजतात. हो त्या ठिकाणी चपात्यांचं घेतलं आहे शूटिंग. ओके सर्व दादा वगैरे असं ते पूर्ण फास्ट सर्व्हिसचं काम करतात. इकडून गरमागरम भाकरी भाजल्यानंतर पटापट तिकडे जे आपले पर्यटक इले असतात त्यांना पोचवणं आणि त्यांच्या पोटाची भूक भागवणं या सर्वात महत्त्वाचं काम असं. त्याच्यानंतर इकडे आपण बघूया अजून कोणकोणत्या प्रकारचे पदार्थ बनवलेले असतात ते. तर भाकरी वगैरे सर्व आपण त्या ठिकाणी बनवलं. इथे काय आहे हे काय आहे? हे कालवाचं सार आहे हिरव्या मिरचीचं. हिरव्या मिरचीचं कालवाचं सार. ओके सुंदर असा कलर आहे बघा. वाव म्हणजे आणि जो सुगंध असा आलाय ना म्हणजे मला भूक लागलेलीच आहे ऑलरेडी. तर आपण नंतर हे टेस्ट करणार आहोत. अजून आपल्याकडे कोणकोणते पदार्थ आहेत? ओके इकडे हा बघा जोवला म्हणजे आमच्या भाषेत आम्ही गोलमो बोलतो. मस्त एकदम फ्राय केलेलं लागतं तव्यावरचं. एक नंबर कांदा आणि टोमॅटो टाकून. इकडे आपण काय कोलंबी ना. ओके कोलंबीक मसाला लावतो तिकडे. त्याच्यानंतर इकडे सर्व तव्यावर फ्राय करतात. फुल जोरात काम चालू असं कारण तिकडे भरपूर पर्यटक वाढलेत आणि या ठिकाणी यांका जोरात भरपूर काम करूचं लागतं कारण भरपूर ऑर्डर्स येतात. आणि ते काय आहेत आपले शिंपले तसरे. ओके तसरे असतात ते. हे बघा तसरे. आणि इकडे हे आपलं हे ना ग्रेव्ही आहे. ओके ती ग्रेव्ही असा चिंगळाची ग्रेव्ही. ओके ओके वाव सॉलिड. आणि इकडे खेकड्याचं रस्सं. वाव भारी मस्तच. कलर वगैरे पूर्ण चव आपल्याला तर बघूचीच पण बाकी सुंदर असं दिसतं आपल्याला. धन्यवाद थँक्यू. तारी काकांनी आपल्यासाठी खास व्यवस्था केली आहे जम्बो थाळी. धन्यवाद तारी काका. याचा आस्वाद घ्यायचे तुम्ही सर्व. होय होय नक्कीच नक्कीच. तर जम्बो थाळीमध्ये पूर्ण कॉम्बिनेशन आहे सर्व. आता याच्यामध्ये नाचण्याची भाकरी आहे तांदळाची भाकरी आहे. त्याच्यानंतर हे कोलंबी ना कोलंबीचं सार मसाला शिंपले शिंपल्याचे हा खेकडा. खेकडा. ओके
त्याच्यानंतर हे बस झालं एवढं बस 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 हे कालवांचं सार हे कालवांचं. ओके, हे खेकडा फ्राय खेकडा फ्राय आणि ते हे कोलंबी फ्राय आणि कोलिम चटणी. गोलिम चटणी. ओके, म्हणजे जवला आपल्या भाषेत. बरोबर. धन्यवाद. अशी पूर्ण थाळी आहे आणि हे सर्व पदार्थ आहेत हे आपल्याला या फेस्टिवलला खायला मिळणार आहेत. तर या पुढे जो फेस्टिवल असणार आहे त्या फेस्टिवलला देखील नक्की भेट द्या. त्याची माहिती आम्ही लवकरच आमच्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर आणि इंस्टाग्राम पेजवर देऊ. धन्यवाद तारी काका. तर चला आपण आता चव बघूया. तर आपल्याकडे शिला ती ओमकार टेस्ट करणारा. तर पहिल्यांदा काय ट्राय करतं? कोलंबी कालवा असत ती. ओके, कालवा मसाला. व्हिडिओ चांगले असतात. कालवा मसाला एकदम मस्त आहे. एकदम मस्त तुफानी. तर अजून आपल्यासोबत काका आहे. तो काका तुमचं नाव कसं? सुंदर नारळ. सुंदर नार्वेकर. ओके, पारिजात हॉटेल आमचं आहे. मालवणचे पारिजात हॉटेल टेस्ट करण्यासाठी इथे टेस्ट करण्यासाठी आलोय. ओके, मालवणी रिअल मालवणी जे काय असतं ते हा. इथे बघायला मिळालेलं आहे. आज आम्हाला बरोबर समाधान झालेलं आहे. बरोबर. तर तुम्ही आता काय टेस्ट करणार आहात? म्हणजे तुमच्या स्पेशालिटी काय आहे? चपाती आणि आणि तिसरे. ओके, तर तिसरे आपले इकडे आहेत. तिसऱ्यांची चव बघणार आहेत दादा. अप्रतिम अप्रतिम म्हणजे जी आम्ही लहानपणापासून खात आलेली जी चव आहे हा, ती आज आम्हाला इथे मिळालेली आहे. बरोबर. नक्कीच अतिशय सुंदर. या पुढील देखील फेस्टिवलला नक्की आपण हे करूया, सपोर्ट करूया. त्याची माहिती देखील आपण देणार आहोत. तर त्यांना देखील नक्की उपस्थित राहा. नक्कीच. तर अजून आपल्याकडे दादा तुमचं नाव कसं आहे? पंकज आचरेकर. पंकज आचरेकर. ओके, तर मालवणी मसाले आचरा. कुठला? शिवसाई मालवणी मसाले आचरा. शिवशाही मालवणी मसाले आचरा. तर यांच्याकडून देखील मसाले घ्या. मी दादांचा देखील नंबर वगैरे देईन या व्हिडिओमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देखील. तर दादा तुमची या म्हणजे आपल्या सी फूडमध्ये कोणती स्पेशल डिश आवडती आहे? कोलंबी. ओके, तर दादा कोलंबी टेस्ट करतील. तर या ठिकाणी फ्राय कोलंबी आहे. खूप छान. या मसाल्यांमध्ये काय असा फरक वाटला? आता तुम्ही मसाले बनवताय स्वतः, त्या आणि या कोलंबी मसाल्यामध्ये काय फरक वाटला? मालवणी भात का मसाला वापरलेला आहे. बरोबर ना, म्हणजे मालवणी मसाल्याच्या या ठिकाणी फ्लेवर आपल्याला मिळतोय. धन्यवाद. म्हणजे मी मसाल्यांच्या एकदम एक्सपर्ट कडूनच यांची माहिती घेतोय. धन्यवाद. मी ट्राय करतोय. मला ॲक्च्युली खेकडे वगैरे सर्व सी फूड आवडतं, पण इकडे स्पेशल कालवा हे शिंपले. तर आपण पहिल्यांदा कालवा ट्राय करूया. अप्रतिम अशी चव आहे. म्हणजे जी आपली मालवणी मसाल्याची ग्रेव्ही आहे, त्याच्यानंतर कालवं जे आहेत, म्हणजे आपण रेग्युलर शिंपले वगैरे रेग्युलर खातो, खेकडे वगैरे. त्याच्यानंतर फिशमध्ये देखील आपल्याला फक्त पापलेट, सुरमई, बांगडा असेच पदार्थ माहिती असतात हे, पण कालवा यांची एक चव अप्रतिम आहे. त्याच्यानंतर शिंपले कधी पण म्हणजे आपण ह्याच्यातून काढून खाण्यापेक्षा डायरेक्ट ही अशी शिंपली असते नाही, शिंपली डायरेक्ट अशी ट्राय करायची कधी पण. भन्नाट मस्त. जवळपास मी 1.5 वर्षांनी शिंपले ट्राय करतोय. तुपानी खेकडे बघूया. पहिल्यांदा आपण खेकडे मसाला ट्राय करूया. आपल्या व्हाळ्यातल्या खेकड्यांची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असणार, पण समुद्री खेकडे. आता आपण हे सर्व ट्राय केल्यानंतर कोलंबी ट्राय करतोय. एकदम टायगर प्रॉन्स सारखी एकदम मोठी आहे कोलंबी. मसाला देखील व्यवस्थित मॅरिनेट झालेला आहे. सुंदर. मालवणी मसाल्यांची चव, त्याच्यानंतर आलं लसूण, त्याच्यानंतर काळी मिरी वगैरे पूर्ण फ्लेवर आहे. सुंदर, एक नंबर. आणि फ्राय देखील व्यवस्थित झालेली आहे. मस्त. नेक्स्ट फेस्टिवलला नक्की भेट द्या. आम्ही तुम्हाला इन्फॉर्म नक्कीच करणार आहोत. इकडे बघा समुद्री खेकडे फ्राय केलेले, मसाला पूर्ण असा मॅरिनेट झालेला आहे आणि पूर्ण भरलेले आहेत. वाव. आम्ही ऑलमोस्ट बहुतेक थाळी संपवल्या आहे दोघांनी. जम्बो थाळी दोघांसाठी भरपूर ना? खूप भरपूर, म्हणजे खूपच. आणि अजून पण आहे आणि संपत नाही आहे, कारण चव एवढी अप्रतिम आहे. झणझणीत. आपण झणझणीत मालवणी पदार्थ बोलतो त्या टाईपमध्ये पूर्ण एक नंबर. म्हणजे अशी चव मी हॉटेलमध्ये वगैरे पण तुम्हाला मिळणार नाही.
की अशा फेस्टिवलला. आणि हे बघा हा पूर्ण हे सर्व पदार्थ आहेत ना हे चुलीवर बनवले जात आहेत, त्यामुळे या पदार्थांची चव आपल्याला एवढी भारी लागते. पावणे 10 वाजलेत आणि तुफान अशी गर्दी इथे जमा झाली आहे आणि सर्वच स्टॉलवर तुडुंब अशी गर्दी आहे खवयांची. आपण देखील आताच जम्बो थाळीचा आस्वाद घेतला. तर इकडे श्रावणी संकेत मी काजूची उसळ खाते बघ. नाही रे व्हेज हैसर येऊन व्हेज खातं. नॉनव्हेज नाही ना. नॉनव्हेज. अरे बापरे. आम्ही जेवलो. काय खाल्लं? की येलेलं ताट. आम्ही जम्बो थाळी मागवलेली डायरेक्ट, सगळा कॉम्बिनेशन मस्त एक नंबर. म्हणजे सगळ्यातला थोडा थोडा. नाचण्याची भाकरी, तांदळाची भाकरी, स्पेशल हां स्पेशलवाली डायरेक्ट. तुका काय आवडलं संकेत? नाही सगळंच मस्त फ्राय केलेलं तो खेकडा ना. अरे एक नंबर. फ्राय केलं मी पण त्या व्हिडिओत बोललोय, कारण ना पूर्ण आतमधून भोरी आणि मसाला पण एवढं मॅरिनेट झालेलो होतो ना, एक नंबर भन्नाट. शिंपले हो जेवण. आम्ही दोघांनी जम्बो थाळी दोघांनी संपवली. फोन केलेलं. हा आपली दगडी फक्त काही दिसत नाही. चला संकेतने पूर्ण थाळी सगळी संपवल्या ना. चला भेटू परत. हो तर लकी दादांनी मी आता दोघं जण जेवून इलो. येस, मस्त जेवलो नाही तर अति प्रचंड जेवलोय. अति प्रचंड जम्बो थाळी होती. जम्बो थाळी होती. थँक्स टू तारी काका, हो त्यांच्यामुळे आपल्याला ही थाळी खायला मिळाली. कारण आता वेळ गेला असता वेळ गेला असता. भरपूर गर्दी होती. आम्ही आणि दोघांनी लोकांचा प्लॅनिंग चांगला प्रतिसाद होता. भरपूर तुफानी गर्दी. म्हणजे जे जेवण सर्व बनवलेलं होतं ते तर माझ्या मध्ये पहिल्या तासाभरातच पूर्ण हे झालं. आणि लगेच नंतर ज्यावेळी आम्ही शूट करण्यासाठी गेलो किचन मध्ये, पण त्या निमित्ताने लोकांना ऍक्च्युली बघितलं असं गरम जेवण मिळत होतं. गरम जेवण मिळत होतं भाकऱ्या आपण लगेच. हो इन्स्टंट तयार झाल्यानंतर लगेच आपल्या जेवणाच्या ताटामध्ये येत होती वस्तू. त्याच्यामुळे तो एक जेवणाचा आनंद वेगळा होता. चुलीवरचं जेवण होतं, त्याचसोबत मालवणी ऑथेंटिक पद्धतीचे मसाले वगैरे आणि आपली ट्रॅडिशनल पद्धत सगळी वापरलेली होती. आणि सोबत बीचवर म्हणजे वाळूमध्ये बसून जेवण्याची मजा ती एक अप्रतिम. तर या पुढचा जो फेस्टिवल असणार आहे ना, तर तो फेस्टिवल आम्ही तुम्हाला नक्की त्याच्या आधी इन्फॉर्म करू. तर यासाठी सुवर्ण कोकण ब्लॉग नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत मालवणी लाईफ देखील सबस्क्राईब करा. आणि इंस्टाला फेसबुकला देखील व्हिडिओ असतात, तर तिकडे देखील फॉलो करायला विसरू नका. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यावा. देव बरे करो.